सकाळचा नाश्ता असो किंवा संध्याकाळचा नाश्ता जर पाहुण्यांना दिला किंवा तुम्ही बनवला किंवा तुमच्या छोट्या मुलांना दिलं किंवा आपल्या फॅमिली मेंबर्सला दिला तर ते एकदम आवडीने खातील ही रेसिपी आणि नक्कीच विचारतील की हे बनवलं कसं आहे. पण असे बॉल्स आहे ना चांगले वाटतात, जरा छोटी मुलं आवडीने खातात, नवीन काहीतरी वेगळं. तर सर्वात आधी तर मी तुम्हाला असंच खाऊन दाखवतो. पण त्यांना दिला काय पहिला? तोंडात टाकतोय पहिला पटकन. आणि छोटीशी परात आहे माझी, ही माझी परात आहे ना जेवायची परात आहे. दही मध्ये टाकलं, आपला झाला रसगुल्ला. रेसिपी सोबत दही खाते. दही खात नाही, खाते म्हणतो, मिक्स करते दही आणि साखर. माझ्यावरून टपकतोय मी. हे मला तर कॅमेरा लावून दिला इथे गॅसवर आणि आपण झोपून गेला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, आज मी नाश्ता बनवते आणि मी पोहा, बटाटे, कोबी, गाजर हे सगळं टाकून एकदम मस्तपैकी नाश्ता बनवते. त्याच्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. 1 वाटी पोहे घेतले आणि पोहे मी आहे ना स्वच्छ चांगले धुवून असे चांगले आहे ना पाणी टाकून ठेवलं होतं. थोडंसं पाणी टाकलं होतं आणि असे नरम करून घेतले. किती वेळ पाणी टाकलं आपण? स्वच्छ धुवून मी 10-15 मिनिटं ठेवलेले भिजत. पाण्यात भिजत ठेवले तर आपण म्हणजे पाणी काढून टाकलं, थोडंसं पाणी ठेवलं होतं. त्याच्यामुळे ते आता मऊ झाले. हे तांदळाचं पीठ घेतलंय, ते आपल्याला थोडं घ्यायचं आहे, मी घेताना दाखवते. आपल्याला चवीपुरतं मीठ. ह्यात 1 वाटी कोबी घेतलाय, हा बारीक कापून घेतलाय. हा 1 गाजर घेतलाय, तो पण किसून घेतलाय. हे मी 2-3 हिरवी मिरची घेतले बारीक कापून. थोडासा ओवा घेतलाय, अर्धा चमचा जिरं. हा छोटासा 1 कांदा, एवढा छोटासा 1 कांदा घेतलाय. हे कढीपत्त्याची पानं घेतले, ती पण बारीक कापून घेतले. हे लसूणचे पाकळे आहेत, 4 लसूणचे पाकळे घेतले, ते पण सोलून साल काढून बारीक कापून घेतले. आणि थोडीशी आपल्याला कोथिंबीर. 2 बटाटे शिजवून घेतले आणि त्याची साल काढले. आपण बटाटे शिजवले आणि साल काढलं ना की ते बटाटे आपल्याला वापरेपर्यंत ती पाण्यात ठेवायची. आणि आपण पाण्याच्या बाहेर ठेवली ना साल काढून तर ती काळी पडतात. आणि आपल्याला हे तेल घ्यायचं आहे फ्राय करायला. आता मी पहिलं काय करते, गॅस पेटवलाय, त्याच्यावर पॅन ठेवलाय. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला गाजर आणि कोबी थोडे जरा गरम करून घ्यायचे, म्हणजे वाफ लावून घ्यायचे, म्हणजे ते थोडे नरम पडतील. कारण आपल्याला स्नॅक्स बनवायचे आहे, म्हणजे स्नॅक्स म्हणजे असे कमी तेलामध्ये फ्राय करायचे. म्हणजे गाजर आणि कोबी जरा मऊ करून घेतली ना थोडे शिजवून की ते स्नॅक्स मध्ये चांगले होतात. मुलं भाज्या खात नाही ना तर अशी भाज्या वापरायची नाश्त्यामध्ये. आपण टाकलं तर पाणी थोडं टाकायचं, पण तेल नाही टाकायचं. आता मी याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते आणि वाफेवर ठेवते. फक्त आपल्याला आहे ना कोबी आणि गाजर थोडे मऊ करून घ्यायचे. आता 1 मिनिटांनी आहे ना मी झाकण काढते आणि आपल्याला असं ढवळून घ्यायचे. ह्याच्यामध्ये आहे ना थोडं मी पाणी टाकलंय, बाकी काय टाकलं नाही तेल वगैरे, कारण आपल्याला हे आहे ना तेलामध्ये तळायचे. आता कोबी आणि गाजर बघा एकदम कलर पण त्याचा चेंज झालाय आणि मऊ पण झालाय. आता मी गॅस बंद करते. 1 मिनिट मी वाफेवर ठेवला आणि आता 1 मिनिट मी हलवून घेतला. आता आपल्याला हे सर्व मिश्रण आहे ना एकत्र करायचं आहे वाटग्यामध्ये घेऊन. आता आपल्याला हे पोहे वाटग्यात काढून घेते. आपल्याला जसं जास्त पाहिजे असेल ना नाश्ता तर आपण जास्त घ्यायचं साहित्य. आता हे पोहे आहेत ना पहिले असे चांगले कुस्करून घ्यायचे, मळून घ्यायचे. पोहे बघा चांगले मळून घेतले आहे एकदम पिठासारखे. आता आपल्याला याच्यामध्ये आहे ना हे सगळं बटाटे किसून घ्यायचे, बाकीचं सगळं साहित्य आहे ना सगळं याच्यामध्ये एकजीव करायचं आहे. आपले पोहे पण मळून झाले. आता याच्यामध्ये ही बटाटे किसून घेते. ही बटाटे शिजवलेली आहे. बटाटे आपले किसून झाले. आता याच्यामध्ये आहे ना हे सर्व साहित्य टाकायचं आहे. हे आपला कोबी बघा आता किती मऊ झाला. कोबी आणि गाजर मऊ झालं एकदम. आता याच्यामध्ये पोहे झाले, बटाटा झालं आणि गाजर आणि कोबी हे सर्व झालं. आता याच्यामध्ये हे सर्व साहित्य टाकायचं. मिरची, ओवा, जिरे, लसूण, कढीपत्त्याची पानं आणि थोडासा कांदा घेतलाय आणि कोथिंबीर. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ. आता हे सर्व आहे ना सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व साहित्य मिक्स केलंय, सगळं गोळा करून घेतलंय बघा. आता
आता ह्याचे आपल्याला आहे ना छोटे छोटे गोळे करायचे. आता मी ताट घेतले, त्याच्यामध्ये पीठ टाकते. आपलं तांदळाचं पीठ आहे ना? हे तांदळाचं पीठ आहे. आता हे असं थोडस हाताला पाणी घ्यायचं असं, आणि ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे. आणि आपण पाण्याचा हात नाही घेतला ना तर ते आपले चिपकणार हाताला. असे गोळे करून घ्यायचे आणि असे पिठामध्ये टाकायचे. आपण छोटे मोठे कसे पण करू शकता. गोळे नाही केले ना आपण स्नॅक्स पद्धतीने असे चप्पट केले ना तरी पण चालतील. पण असे बॉल्स आहे ना चांगले वाटतात, जरा छोटी मुलं आवडीने खातात, नवीन काहीतरी वेगळं. आता सर्व मी गोळे करून घेतले आहेत बघा, एकदम छोटे छोटे, नाही मोठे नाही छोटे नाही, असे सगळे गोळे करून घेतले. आणि छोटीशी परात आहे माझी. ही माझी परात आहे ना जेवायची परात आहे. माझी 2 भांडी ठरलेली असतात जेवायची. ही परात छोटी आणि ते माझं वाटगं जेवायचं. आता याच्यामध्ये पीठ घेऊन आहे ना त्याच्यामध्ये गोळे टाकून असे हलवून घेतले बघा. नाही हलले तर असं पीठ टाकायचं त्याच्यावरती, कोटिंग थोडीशी. आणि आपण अशी कोटिंग नाही केली ना पिठाची तर काय होतं माहितीये का, हे सगळं आपलं जे मिश्रण आहे ना आतमधलं ते सगळं तेलात सोडल्यावर ते बाहेर येतो पटापट. त्याच्यासाठी थोडीशी पिठाची कोटिंग करायची. आपलं तेल पण तापलंय, आता हे तेलामध्ये सोडायची. आता इथे आपली रेसिपी झाली एकदम रेडी. आणि मम्मी रेसिपी सोबत दही खाते. दही खात नाही, दही खाते म्हणतो, मिक्स करते दही आणि साखर. माझ्यावरून टपकतोय. मी हे मला तर कॅमेरा लावून दिला इथे गॅसवर आणि आपण झोपून गेला. चांगली एक झोप काढून उठला. मी ते सगळे फ्राय करून घेतले आणि मला असे जरा तेलकट वाटले म्हणून मी काय केलं, सफेद रुमाल घेतला, सफेद रुमालावर लावून ठेवले असे. थोडा तेल खेचून घेतला त्यांनी. आता एवढे मस्त सुंदर झाले. उठ उठ करून तो आता उठलाय आणि म्हणतो मला दही खाते. स्वास्तिक बनवलं काय? हा, मग ही सगळी कारागिरी केली तू उठेपर्यंत. तर आता आपण टेस्ट करून तुम्हाला दाखवूया की रेसिपी कशी झाली. तर आता बघा इकडे आपली रेसिपी प्लेट एकदम रेडी आहे, रेसिपी पण रेडी आहे. आता ही रेसिपी मी तुम्हाला अशी सुद्धा खाऊन दाखवतो. आणि माझी फेवरेट म्हणजे मला दही असलं ना की मला असं वस्तू खायला खूप आवडतं. तर सर्वात आधी तर मी तुम्हाला असंच खाऊन दाखवतो. पण त्यांना दिला काय पहिला? हा, तोंडात टाकतोय पहिला पटकन. हे बघा, हे प्लेट मी खातोय ना, ही ग्रीन प्लेट तुम्हाला घ्या. ते काल कमेंट होती ते प्लेटी नका देऊ, ते मला पूर्ण टोपत द्या असं म्हणाले. हा काय दात नसतील ना ते पण मुलं खातील. तोंडात टाकलं ना तुम्ही दात न आलेल्या मुलांना तरी ते तोंडात टाकल्यावर ते चोगलवीत राहतील. तुम्ही हा वडा फक्त ह्याच्यात असा डीप सुद्धा केला ना, म्हणजे बघा मी ह्याच्यात टाकला वडा, रसगुल्ल्यासारखं लागतं एकदम मस्त. आता बोलतील परत पप्पूची मजा आहे. हे घेतलंय बॉल्स, आपले क्रेझी बॉल दही मध्ये टाकलं. हा आपला झाला रसगुल्ला. मला जिने हसायला द्या, खातोय तर तुम्ही किती हसाल ना बघून. आणि हे मिश्रण आहे जसं मी गोळा केला होता ना तसं तुम्ही पीठ टाकून गोळा करा आणि ते असे गोळे बनवून आहे ना असे. आता हे फ्राय केलेले आहे कच्चे गोळे, असे गोळे करून असे प्लेटमध्ये ठेवून आहे ना, नाहीतर डब्यामध्ये पॅक करून तुम्ही फ्रीज मध्ये ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तळू शकता. आणि याच्यामध्ये मेन म्हणजे भाज्या आहेत, गाजर आहे, कोबी आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही अजून पण दुसरं काय शिमला मिरची वगैरे बारीक कापून किंवा असे हे करून तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. क्रेझी बॉल रेसिपी तुम्ही नक्कीच बनवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि रेसिपी कशी वाटली. आणि अजून याच्यामध्ये मी मेथीची भाजी टाकणार होते, परत तुम्ही बोला काय काकी सारखी सारखी मेथीची भाजी टाकते. आणि छोटीशी परात आहे माझी. ही माझी परात आहे ना जेवायची परात आहे. रेसिपी सोबत दही खाते. दही खात नाही, दही खाते म्हणतो, मिक्स करते दही आणि साखर. माझ्यावरून टपकतोय. मी हे मला तर कॅमेरा लावून दिला इथे गॅसवर आणि आपण झोपून गेला.